मागील अनेक दिवसांपासून शहरात चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात फरारी असलेले अट्टल गुन्हेगार अली अक्रम जाफरी आणि त्याचा साथीदार युसुफ समीर इराणी यांना त्यांच्या राहत्या घरी सापळा रचून अटक करण्यात आली. संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिवाकर पेडगावकर आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली. गेल्या काही दिवसांपासून शहराच्या विविध भागात चेन स्नॅचिंग करून हौदोस घातलेल्या चोरट्यांना पकडण्यात क्राईम ब्रांच पथकाला अखेर यश आले. या चोरट्यांनी शहराच्या अनेक भागात सोनसाखळी पळवून दहशत माजवली होती. चोरांना पकडताना झालेल्या झटापटीत हवालदार राजनारायण देशमुख किरकोळ जखमी झाले. आरोपींचा सखोल तपास करता पुणे शहरात तब्बल 10 चेन स्नॅचिंगचे व 2 मोटरसायकल चोरीचे असे एकूण 12 गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील चोरीचे 255 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, चेन, दागिने, एक बजाज पल्सर व बजाज अव्हेंजर असा एकूण 9,16,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील अली मंजूर जाफरी हा आरोपी पोलीस कस्टडीच्या रिमांडमध्ये असून त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, असे पाडगावकर म्हणाले. आरोपीने पोलिसला धक्काबुक्की करून त्यांच्या तावडीतून पळून गेला होता. त्याबद्दल सुद्धा त्याच्यावरती टुमकूर पोलीस स्टेशन कर्नाटक राज्यामध्ये गुन्हा दाखल आहे. या आरोपीविरुद्ध पुणे शहरामध्ये एकूण 58 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये तो फरार आहे आणि महाराष्ट्र राज्यात ठाणे इतर ठिकाणी सुद्धा 15 ते 20 गुन्हे दाखल आहेत. आरोपी हा अतिशय सराईत गुन्हेगार आहे. विशेष करून मध्यंतरी पुणे शहरामध्ये इराणी जे लोक आहेत गुन्हेगार, त्यांनी मंगळसूत्र लुटण्याचे बरेच प्रकार करून धुमाकूळ माजवला होता. सध्या आम्ही ह्या आरोपीला अटक करून पुणे शहरातील निगडी, हडपसर, अलंकार, वानवडी, विश्रांतवाडी, सांगवी इतर 10 अशा पोलीस स्टेशनमधील 10 चेन स्नॅचिंग मंगळसूत्र चोरीचे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत. त्यातील मुद्देमाल, सोने वगैरे मंगळसूत्र जप्त केलेले आहेत आरोपीच्या ताब्यातून. तसेच आरोपीने गुन्हा करण्याकरता वापरलेली पल्सर मोटरसायकल तसेच अव्हेंजर मोटरसायकल ही सुद्धा जप्त केलेली आहे. या कारवाईमध्ये विशेष करून पोलीस कॉन्स्टेबल चौधर बंडगार्डन पोलीस स्टेशन आणि पोलीस कॉन्स्टेबल इकबाल फरासकला पोलीस स्टेशन यांनी सुद्धा आमच्या स्टाफला मदत केलेली आहे.